गुड मॉर्निंग स्टुडंट. आपण आज मागील 2 दिवस मी तुम्हाला पेअर ऑफ स्टेटलाईनच्या नोट्स देत होते. मात्र आज आपण त्याच्यावरच्या टर्म्स परत बघू. पेअर ऑफ स्टेटलाईनमधल्या जनरल इक्वेशन आत्ता ह्या 2020-21 कोविडमुळे डिलीट केलेला आहे. मग आता पहिली टर्म्स पेअर ऑफ स्टेटलाईनच्या अगोदर आपण 11th स्टेटलाईनच्या टर्म्स आपण बघू. त्याच्या अगोदर मला सांगा, आपण डिस्टन्स फॉर्म्युला कसा बघत होतो? डिस्टन्स फॉर्म्युला if px1 y1 and qx2 y2 are 2 points, then distance pq is equal to under root x2 minus x1 bracket square plus y2 minus y1 bracket square. Since pq square is equal to x2 minus x1 square plus y2 minus y1 square. मला वाटतं हे 9th-10th ला पण होतं, पण हे का पाहायचं आपल्याला? कारण CET ला चुकून एखादा क्वेश्चन अशा टाईपमध्ये येतो. हा डिस्टन्स फॉर्म्युला झाला. देन सेकंड, स्लोप ऑफ अ लाईन. Slope of a line. Slope of a line. Suppose we draw the x-axis and y-axis. Then the inclination of line L, to corresponding x-axis, that is we say the slope of that line L. म्हणजे चढ आणि उतारची जी टर्म्स आपण म्हणतो तशी टर्म्स. The slope of line काय झालं? If line makes an angle theta, if line makes an angle theta with positive x-axis, then the direction, the slope of line M is given as, then the slope of line is M is equal to tan of theta. आता इथे मेजरमेंट आपण काय घेतो? बाय अँटी क्लॉकवाईज डिरेक्शन. ही टर्म्स काय घेतो आपण? अँटी क्लॉकवाईज डिरेक्शन. नाउ थर्ड, स्लोपची टर्म्स आपण बघितली, स्लोप ऑफ लाईनची टर्म्स आपण पाहिली. आता इक्वेशन ऑफ लाईन ही टर्म्स बघायच्या अगोदर अजून एक आपल्याला डिस्टन्स फॉर्म्युला झाला, स्लोप झाला. आणि स्लोप इफ px1 y1 and qx2 y2 are 2 points on line L. Suppose ह्या लाईन L ला त्याचे इन्क्लिनेशन काय आहे? थीटा आहे. इन्क्लाइन किती झाला? थीटा झाला ही लाईन L. अँड सपोज वी गेट 2 पॉइंट्स px1 y1 and qx2 y2. Then its slopes m is equal to y2 minus y1 upon x2 minus x1. Means m is equal to tan of theta is equal to, हे गेल्या वर्षी आपलं झालेलं, y2 minus y1 upon x2 minus x1. ह्या बेसिक टर्म्स का घ्यायच्या? तर ह्या लाईन हा चॅप्टर आता आपला कमी केलेला आहे, बरोबर, जनरल इक्वेशन. आणि 4 मार्काला आपल्याला 2च थेरम महत्वाचे तेवढे केले आणि त्याच्यावरचे प्रॉब्लेम केले की आपल्याला फार सोपं जाणार. आता मला सांगा, त्याच्या पुढची स्टेप आपण बघू की हाऊ वी ड्रॉ द वाय ॲक्सिस अँड एक्स ॲक्सिस. एक्स ॲक्सिसचं इक्वेशन काय? ह्या एक्स ॲक्सिसचं इक्वेशन y इज इक्वल टू 0 अँड वाय ॲक्सिसचं इक्वेशन काय? x इज इक्वल टू 0. हा CET-ला क्वेश्चन आलेला होता मागच्या 2-3 वर्षापूर्वी. CET-ला क्वेश्चन आलेला होता की डिफाईन द इक्वेशन ऑफ एक्स ॲक्सिस, आणि फॉर्मॅट दिले होते y इज इक्वल टू 0, y इज इक्वल टू b, x इज इक्वल टू 0, x इज इक्वल टू a. असे a b ह्या टर्म्स दिलेल्या होत्या आणि सिलेक्ट करायला सांगितलं होते MCQ ला.
तर एक्स ॲक्सिस इक्वेशन काय आलं, वाय एक्स इज इक्वल टू 0 अँड वाय ॲक्सिस इक्वेशन काय आलं, एक्स इज इक्वल. आता एक्स ॲक्सिसला पॅरलल असलेली लाईन, एक्स ॲक्सिसला पॅरलल असलेली लाईन, हे डिस्टन्स सपोज तुमचं हा इंटरसेक्ट इथं झाला 0, बी, तर वाय ॲक्सिसचं इक्वेशन ह्या लाईनचं इक्वेशन काय आलं, वाय इज इक्वल टू बी. आणि वाय ॲक्सिसला पॅरलल असलेली लाईन सपोज आपण ही एम म्हणू, वाय ॲक्सिस, किंवा हा L1 म्हणू, आपण ही टर्म्स L2 म्हणू. आता हे अंतर काय, हे अंतर काय असेल, हा कोऑर्डिनेट, जर सपोज हे अंतर ए असेल तर हा कोऑर्डिनेट काय, a, 0, कारण वाय कोऑर्डिनेट एक्स ॲक्सिसवर हा ओरिजिन, हा 0 0 हा ओरिजिन झाला. तर L2 लाईनचं इक्वेशन काय आलं, L2 लाईनचं इक्वेशन एक्स इज इक्वल टू ए. म्हणजे बघा, एक्स ॲक्सिसला पॅरलल असलेल्या लाईनचं इक्वेशन वाय इज इक्वल टू बी अँड वाय ॲक्सिसला पॅरलल असलेल्या लाईनचं इक्वेशन काय आलं, एक्स इज इक्वल टू ए. ह्या टर्म्स मात्र लक्षात ठेवा. आता ह्याच्यानंतरची पुढची स्टेप ही पण L1चीच आहे, पण हे रिपिटेशन झाल्याशिवाय आपल्याला पुढच्या टर्म घेता येणार नाही. इक्वेशन ऑफ लाईन. आपण हे सगळे फॉर्मॅट बघितले ते इक्वेशन ऑफ लाईनचे. पहिला स्लोप इंटरसेप्ट फॉर्म आपण फक्त एकदा रिपीट करू. हे नोट्स दिलेले आहेत, त्याच्यावरून तुम्ही बघितलंच असेल. स्लोप इंटरसेप्ट लाईन. स्लोप इंटरसेप्ट लाईनमध्ये टर्म्स काय आले ते की सपोज बघा, फिगर काढून एक्स एक्स डॅश, वाय वाय डॅश, आणि ही लाईन आहे तुमची एल लाईन आहे. तर ह्याचं इक्वेशन काय आलं, वाय इज इक्वल टू एम एक्स प्लस सी, स्लोप इंटरसेप्ट, वेअर सी बी द वाय इंटरसेप्ट. हा सी हा काय झाला, वाय इंटरसेप्ट झाला, आणि वाय इज इक्वल टू एम एक्स प्लस सी हे स्लोप इंटरसेप्ट फॉर्मचं इक्वेशन झालं. सेकंड इक्वेशन slope point form. Slope point form. If line L passing through the point P x1 y1 and having slope M, then equation of line is y minus y1 is equal to m in bracket x minus x1. Y minus y1 is equal to m in bracket x minus x1. Again, पुढची terms 2-point form. Third 2-point form. If the line L passing through the point P x1 y1 and Q x2 y2, then equation of line is y minus y1 upon y2 minus y1 is equal to x minus x1 upon x2 minus x1. हे व्हाइस वर्सा पण आपण घेतो की y minus y1 upon x minus x1. Also, it write as y minus y1 upon x minus x1 is equal to y2 minus y1 upon x2 minus x1. अशी पण टर्म्स आपल्याला मांडता येते. नाउ डबल इंटरसेप्ट फॉर्म. फोर्थ इक्वेशन डबल इंटरसेप्ट. हे गेल्या वर्षी आपण सगळं पाहिलेलं आहे. डबल इंटरसेप्ट फॉर्म. If the line L intersect x-axis at point A and y-axis at point B, y-axis at point B, then the equation of line at point B, म्हणजे suppose हा B 0, then the equation of line is x upon A plus y upon B
इज इक्वल टू 1 इज इक्वल टू 1. हे झाले 4 टर्म्स. कुठल्या? स्लोप इंटरसेप्ट फॉर्म, स्लोप पॉईंट फॉर्म, 2 पॉईंट फॉर्म आणि 4th डबल इंटरसेप्ट फॉर्म. आता ही पण टर्म्स तुम्हाला बघा, डिफरन्स ऑफ वाय कोऑर्डिनेट अपॉन डिफरन्स ऑफ एक्स कोऑर्डिनेट दॅट इज द स्लोप, आणि ही टर्म्स आपल्याला फाइंड आउट करता येते कशा आपण पद्धतीने. बरं, पुढचा नॉर्मल फॉर्म. नॉर्मल फॉर्म equation of the equation of line whose perpendicular distance from the origin is p. The equation of line whose perpendicular distance from the origin is p, and alpha being inclination of the normal, and alpha be the inclination of the normal, then equation of line is x cos alpha plus y sin alpha is equal to p. x cos alpha plus y sin alpha is equal to p. हा 5 इक्वेशन आपण लाईनचे, स्ट्रेट लाईनचे आपण गेल्या वर्षी 11thला पाहिलेले होते. आता ह्याच्या पुढचे अजून एक स्टेप बघा, इक्वेशन ऑफ लाईन. इक्वेशन ऑफ लाईन रिमार्क मध्ये बघू आपण. पासिंग थ्रू ओरिजिन. जर हा ओरिजिन मधून पास झाला तर तो काय असतो, y इज इक्वल टू mx प्लस c हा तुमचा काय असतो 0. म्हणजे इंटरसेप्ट झाला का, y इंटरसेप्ट नाही, त्यामुळे ही टर्म्स काय येते, जे इक्वेशन ऑफ लाईन पासिंग थ्रू ओरिजिन. Equation of line passing through origin. Now suppose we have given any line x plus by plus c is equal to 0. Let we have given line x plus by plus c is equal to 0 is given by, then its slope is m is equal to a by b. X intercept is c by a, and y intercept is c by b. Y intercept is c by b. पुढची स्टेप बघा. Two lines are parallel to each other. If two lines are parallel to each other. If बघा L1 and L2 are two lines. L1 and L2 are two lines. They are parallel to each other. Then their slopes are equal. That is M1 equal to M2, where M1 be the slope of L1 line, M2 be the slope of L2 line. Then perpendicular condition. If L1 and L2 are two lines, we having M1 and M2 are slopes. Then they are perpendicular if M1 into M2 is equal to -1. पॅरललची कंडिशन काय? कंडिशन पॅरललची, पॅरलल लाईन कंडिशन M1 equal to M2. Perpendicular line condition M1 into M2 is equal to -1.
ह्या आपल्या गेल्या वर्षीच्या टर्म्स आपण बघितल्या. आता आपल्याला आत्ताच्या पेअर ऑफ स्ट्रेट लाईनमध्ये आत्ताची जी टर्म्स बघायची आहे ती टर्म्स काय बघायची आहे? कंबाइंड इक्वेशन ऑफ अ पेअर ऑफ लाईन्स. कंबाइंड इक्वेशन ऑफ पेअर ऑफ लाईन्स. Combined equation of pair of lines. बघा, an equation which represent two lines is called combined equation of pair of line. An equation which represent two lines. आता ही टर्म्स अगोदर पाहण्यापेक्षा आपण असं बघू का, सपोज यू लाईन आणि ही व्ही लाईन, व्ही इज इक्वल टू 0. लेट यू इज इक्वल टू a1x प्लस b1y प्लस c1 and v equivalent to a2x plus b2y plus c2 are two lines. Then equation u is equal to 0 and v is equal to 0 represent a line. Then equation u is equal to 0 and v is equal to 0 represent a line. Represent a line. We know that u plus kv is equal to 0. K belongs to R. Represent a family of lines. आता आपल्याला टर्म्स बघायची आहे. वी इंटरप्रेट द इक्वेशन यू व्ही इज इक्वल टू 0. यू व्ही इज इक्वल टू 0 ही टर्म्स आपल्याला बघायची. म्हणजे ह्या दोन्हीचं कंबाइंड इक्वेशन यू व्ही इज इक्वल टू 0 होते का, ही टर्म्स आपल्याला पाहिजे आणि त्याचा आपल्याला थेरम पाहिजे. बघा, यूचं इक्वेशन काय घेतलं आपण, a1x प्लस b1y प्लस c1 इज इक्वल टू 0. व्हीचं इक्वेशन काय घेतलं, a2x प्लस b2y प्लस c2 इक्वल टू 0. where u is equal to 0 and v is equal to 0 represent line. Then its combined equation is uv is equal to 0. आता हे टर्म्स थेरम आपण बघू. ह्याचा जो पहिला थेरम आहे तो थेरम आपण बघू. आणि थेरम पाहताना आपल्याला टर्म्स लक्षात येईल की खरं तर काहीच ह्याच्यामध्ये टर्म्स नाहीये, पण बघू आपण थेरम फर्स्ट. द इक्वेशन थेरम फर्स्ट. The equation uv is equal to 0 represent uv is equal to 0 represent the combined equation of combined equation of lines u is equal to 0 and v is equal to 0. Combined equation of lines u is equal to 0 and v is equal to 0. Suppose आपण u ही लाईन घेऊ, u is equal to 0 and ही v लाईन घेतली, v is equal to 0. u लाईनवर आपण p x1 y1 हा पॉइंट घेतला आणि v ह्या लाईनवर q x2 y2 हा पॉइंट घेतला. बघू आता आपण. कन्सिडर द लाईन्स रिप्रेझेंटेड बाय, कन्सिडर the lines represented by u is equal to 0 and v is equal to 0, where u equal to a1x plus b1y plus c1 and v is equal to a2x plus b2y plus c2. यूचं इक्वेशन काय आलं, a1x प्लस b1y प्लस c1 आणि व्हीचं इक्वेशन a2x प्लस b2y प्लस c2 इक्वल टू टर्म्स आपण 0 म्हटलं तरी चालेल, कारण u इज इक्वल टू 0 इक्वेशन घेतलेलं आहे, v इज इक्वल टू 0 इक्वेशन घेतलेलं. नाव इट्स px1y1 is a point lies on line u is equal to 0. Then it satisfies equation of line u, that is
a1 x1 plus b1 y1 plus c1 is equal to 0. a1 x1 plus b1 y1 is c1 is equal to 0. To show that x1 y1, to show that point x1 y1 satisfy equation uv is equal to 0. इक्वेशन uv is equal to 0. आता इथं uv चं इक्वेशन काय आहे? a1 x1 बघा, टर्म्स लक्षात आली बघा. कन्सिडर पॉइंट p x1 y1 लाइज ऑन लाइन u is equal to 0. v ह्या इक्वेशनवर कुठला पॉइंट घेतलाय? आता आपण पहिलाच टर्म्स बघतो की पॉइंट p x1 u चं इक्वेशन काय? a1 x plus b1 y plus c1 is equal to 0. v चं इक्वेशन. आता uv is equal to 0 आपल्याला दिलाय, हा टर्म्स दिलाय बरोबर. म्हणजे आता ही टर्म्स बघा. आता नाउ p x1 y1 is a point lies on the line u is equal to 0. Then it satisfies equation of line u, that is a1 x1 plus b1 y1 plus c1 is equal to 0. To show that the point p x1 y1 is satisfy equation uv is equal to 0. आता लक्षात घ्या इथे uv चं इक्वेशन काय आहे प्रॉपरली पहिलं. uv is equal to 0 a1x plus b1y plus c1 into a2x plus b2y plus c2 is equal to 0. If p x1 y1 lies on line u, then a1 x1, current p x1 y1 satisfies the equation of u is equal to 0 plus b1 y1 plus c1 into a2x plus b2y plus c2 equal to 0 into a2x plus b2y plus c2. का असं म्हटलं 0? कारण u इक्वल टू 0 आहे, तर a1 x1 plus b1 y1 plus c1 is equal to 0. That is the p x1 y1 satisfies the equation u is equal to 0 and which is equal to 0 and that is equal to तुमचं काय झालं? RHS. That is p x1 y1 satisfy equation uv is equal to 0. Similarly, q x2 y2 also satisfy equation uv is equal to 0. परत एकदा रिपीट करू आपण. आपल्याला दिले द इक्वेशन uv is equal to represent the combined equation of a line u is equal to 0 and v is equal to 0. ह्या दोन्ही इक्वेशन लाईन त्यांची कंबाईंड इक्वेशन लाईनचं काय आलं? uv is equal to 0. आता आपल्याला टर्म्स काय दिले की u चं इक्वेशन काय घेतलं होतं आपण? a1x plus b1y plus c1. हे कशाचं घेतलं होतं? u चं इक्वेशन. आणि v चं इक्वेशन काय घेतलं होतं? a2x plus b2y plus c2 is equal to 0. If p x1 y1 lies on the line u, then it satisfies the equation u is equal to 0. That is, इथे टर्म्स घेतली बघा. a1 x1 plus b1 y1 plus c1 is equal to 0. Then a1 x1 plus b1 y1 plus c1 into he terms म्हणजे 0 into that is the 0 which is equal to RHS. That is the p x1 y1 satisfy the equation uv is equal to 0. Similarly, qx2 पण काय सॅटिस्फाय करणार? uv चे इक्वेशन सॅटिस्फाय करणार. म्हणजे जर कंबाईंड इक्वेशन uv इज इक्वल टू 0 असेल तर u वरचा कुठलाही पॉईंट किंवा v वरचा कुठलाही पॉईंट हे इक्वेशन काय करतो? सॅटिस्फाय करतो. ठीक आहे, सॅटिस्फाय करतो. म्हणजे एव्हरी पॉईंट, पुढची स्टेप बघा मग. दॅट इज एव्हरी पॉईंट आर एक्स डॅश वाय डॅश. नाऊ लेट r x dash y dash, r x dash y dash be any point which satisfy, be any point which satisfy equation uv is equal to 0. Equation uv is equal to 0. That is r x dash y dash lies on a line u is equal to 0 or v is equal to 0. कुठल्या तरी लाईनवर तो लाईज आहे. मीन्स काय म्हणू आपण? एव्हरी पॉइंट which satisfy
equation uv is equal to 0 lies on the line u is equal to 0 or v is equal to 0 or v is equal to 0. ठीक आहे. आता ह्याचा रिमार्क बघू. आपल्याला टर्म्स लक्षात आली की uv हे इक्वेशन जर कंबाईंड इक्वेशन पेअर ऑफ लाईन्स असेल तर कुठल्याही लाईनवर घेतलेला पॉइंट हा ते uv इक्वल टू 0चं इक्वेशन सॅटिस्फाय करतो. म्हणजे रिमार्क काय आला मग ह्याचा रिमार्क पहिला the combined equation of pair of lines combined equation of pair of line combined equation of pair of lines is also called joint equation of pair of line joint equation of pair of line. And second, equation u is equal to 0 and v is equal to 0 are called separate equation u is equal to 0 and v is equal to 0 are also called separate equation of line represented by uv is equal to